एथिकल ट्रॅव्हल प्रोफेशनल असोसिएशन ऑफ इंडिया वतीन मोर्जे हांगासर प्रोफेशनल्स रेजिडेन्शियल ट्रेनिंग सेशनात देशभरातल्या वेगवेगळ्या राज्यांतल्यान 66 ट्रॅव्हल प्रोफेशनलांनी हाजेरी लायली. हेल्थ, स्ट्रेस मॅनेजमेंट आणि प्रोफेशनल वर्किंग अशा साबार विशयांचेर तशेंच राजस्थान, नेपाळ, भूतान, काश्मीर, हिमाचल, केरळ अशी राज्यां आणि तांच्या थळांच्या दर्शनाची म्हायती ट्रॅव्हल प्रोफेशनलांक ह्या वेळार जाळवणदारांनी दिली. दैनिक गोमंतकाचे संचालक संपादक राजू नायक हाणें गोंयच्या पर्यटनाचो प्रवास आनी ट्रॅव्हल प्रोफेशनलांनी गोंयच्या सैमाची काळजी घेत पर्यटन मळाचेर कशें वावुरचे हाचेर योग्य अशें मार्गदर्शन केलें. And we have very strong opinion about tourism also. We are very harsh on tourism, to be very frank. गोवा में tourism के नाम के ऊपर जो कुछ गलत हो रहा है उसके ऊपर हम हमेशा डंडा लेके बैठते हैं और डंडा ये नहीं होना चाहिए, वो नहीं होना चाहिए, क्योंकि हम डरते हैं. टू बी वेरी फ्रैंक, हम इसलिए डरते हैं जिस तरह से होटल्स बीच पर बनाए गए ना, दे आर वायोलेटिंग द एनवायरमेंटल रूल्स. ये बीच पर पहले बहुत झाड़ी हुआ करती थी, बहुत ट्रीज हुआ करते थे, क्योंकि अभी बिकॉज ऑफ द क्लाइमेट चेंज अगले 25 ईयर में ये पानी ऊपर आने वाला है. तो कौन रोकेगा? ये तो ऐसे कंस्ट्रक्शन जो है कंक्रीट रोकने वाला नहीं है, वो तो ऊपर आने वाला ही है. तो हम होटल वाले को बोलते हैं जरा धीरे से कंस्ट्रक्ट करना ही है, टूरिस्ट आने वाले हैं, टूरिस्ट हमको चाहिए भी. तो टूरिज्म के लिए यहाँ सिर्फ लकड़ी का सामान यूज करके हॉटेल बननी चाहिए, जैसे इन्होंने बनाए. दिस इज व्हेरी नाइस. आणि मला वाटतं टुरिझम इंडस्ट्री वाढलीच पाहिजे, कारण ही एक अशी इंडस्ट्री आहे ज्याच्यामध्ये माणूस केवळ पैसा आनंदासाठी खर्च करतो, पण त्याच्या माहितीमध्ये, त्याच्या ज्ञानामध्ये भर पडत असते. आणि एक काहीतरी वेगळा माणूस या सगळ्या इंडस्ट्रीमधून तयार होत असतो. मला वाटतं की एथिकल गोवानं, एथिकल संघटनेनं तुम्ही जे काही चालवलंय ना, तसाच प्रसार आम्ही करू. एथिकल टुरिझम इन गोवा हा कन्सेप्ट आम्ही पुढे चालवू.